नमस्कार फ्रेंड्स, आपण थंबनेलमध्ये बघितल्याप्रमाणे कासव तयार करणार आहोत। त्यासाठी आपल्याला फेल शीटवर कासवाचे पॅटर्न ठेवून त्याचे 2 पार्ट कट करून घ्यायचे आहेत। त्यानंतर एक बॅकचा पार्ट आपल्याला कट करायचा आहे आणि एक सर्कल जो खालच्या साइडला येणार आहे। असे एकूण आपले 4 पार्ट आपण कट करून घ्यायचे आहेत। त्यानंतर या बॅकच्या पार्टवर आपण कासवाचे पॅटर्न तयार करून घेणार आहोत। त्यासाठी मी थोडा डार्क हिरव्या रंगाचा सुई धागा घेतला आहे। तुम्ही या बॅकवर कुठल्याही पद्धतीची डिझाइन तयार करू शकता जी तुम्हाला आवडेल। त्यानंतर आपल्याला कासवाचा फ्रंट भाग घेऊन त्यावर हा बॅक ठेवायचा आहे आणि मग त्याला मी धावदोऱ्याच्या मदतीने स्टिच करून घेणार आहे। आपण इथे रनिंग स्टिचच्या ऐवजी बटन होल स्टिचचाही वापर करू शकतो। ही रनिंग स्टिच आपल्याला पूर्ण करायची नाहीये, थोडी जागा आपल्याला शिल्लक ठेवायची आहे। आणि तिथे आपल्याला नायलॉनचा कापूस हा टोकदार वस्तूने आत टाकून घ्यायचा आहे। त्यामुळे त्याची बॅक ही छान उभारलेली दिसते। आणि मग ते रनिंग स्टिचने आपल्याला कंप्लीट करून घ्यायचं आहे। नंतर त्याच्या खालच्या पार्टला असा गोलाकार रनिंग स्टिचने जॉईन करून घ्यायचा आहे। त्यानंतर एक सॅटिनचं रिबन घेऊन ते फॅब्रिक ग्लूच्या मदतीने स्टिक करून घेतलं। त्यानंतर ब्लॅक सुई धागा घेऊन मी फ्रेंच नॉट स्टिचच्या मदतीने त्याला डोळे काढून घेतले। तुम्हाला जर फ्रेंच नॉट स्टिच कसा करतात हे जर माहीत नसेल तर या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन फ्रेंच नॉट स्टिचचा व्हिडिओ मी टाकलेला आहे, तो तुम्ही बघू शकता। हे स्पेशली माझ्या 4 वर्षाच्या मुलीची डिमांड आहे। तुम्हाला तिची करामत माझ्या हातांवर दिसतच असेल। त्यानंतर मी इथे दोघं पार्ट एकावर एक ठेवून बटन होल स्टिचच्या मदतीने जॉईंट करून घेणार आहे।
तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला बिलकुल विसरू नका. चला तर मग भेटूया पुढील अशाच छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.